अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। स्वर्गवासी निलेश पालवे यांच्या स्मरणार्थ वीर भगतसिंग क्रिकेट क्लब जामनेरपुरा यांच्यातर्फे जामनेर तालुक्यातील शिंगाय तेथील पटांगणावर भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जामनेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत बावीसकर, जामनेर नगर परिषदेचे नगरसेवक बाबूराव हिवराळे, माजी पंचायत समिती गटनेते अमर पाटील, प्रभुभाऊ मिस्तरी आदी मान्यवरांसह खेळाडू उपस्थित होते। स्वर्गीय निलेश भाऊ पालवे यांच्या स्मरणार्थ वीर भगतसिंग क्रिकेट क्लब जामनेरपुरा तर्फे आयोजित जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आज उद्घाटन झालेलं आहे। निलेश पालवे हा या वीर भगतसिंग संघातील एक
भुतकरू गुणवान कष्टाळू मेहनती अशा प्रकारचा खेळाडू होता। जेव्हाही संघाचे मॅचेस असतील टूर्नामेंट असतील तेव्हाही न सांगता प्रत्येक कामामध्ये मदत करणारा असा हा खेळाडू आणि जवळजवळ एक वर्षापूर्वी अतिशय दुर्दैवी निधन निलेश पालवे याचं झालेलं आहे आणि एक त्याची आठवण कायम आमच्या संघातील सर्व खेळाडूंच्या स्मरणामध्ये आहे आणि त्यासाठीच आम्ही या टूर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे। या टूर्नामेंटसाठी आम्हाला प्रथम बक्षीस माननीय श्रीयुत बाबुराव अण्णा हिवराळे यांच्यातर्फे 31,000 मिळालेलं आहे। द्वितीय बक्षीस माननीय श्रीयुत अमर भाऊ पाटील यांच्यातर्फे 21,000 तसंच तृतीय बक्षीस माननीय श्रीयुत प्रभुभाऊ मिस्त्री 11,000 बांधकाम ठेकेदार यांच्याकडून मिळालेलं आहे आणि ही टूर्नामेंट यशस्वी करण्यासाठी आम्हाला आमच्या संघातील सर्व खेळाडू यांचं सुरुवातीपासूनच हे योगदान मिळालेलं आहे आणि सर्व खेळाडूंनी खूप मेहनत हे मैदान तयार करण्यासाठी घेतलेली आहे। त्यामुळे मी आमच्या संघातील सर्व खेळाडूंचं सुद्धा आभार व्यक्त करतो आणि या उद्घाटनासाठी आपल्या जामनेर तालुक्याचे भाजपचे तालुकाध्यक्ष माननीय श्री चंदूभाऊ बाविस्कर तसेच माननीय बाबुराव अण्णा हिवराळे माननीय अमरभाऊ पाटील माननीय प्रभुभाऊ मिस्त्री हे उपस्थित राहिले याबद्दल यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो। ज्या संघांना वीर भगतसिंग क्रिकेट क्लबतर्फे आयोजित टूर्नामेंटमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्या संघांनी कृपया आमच्याशी संपर्क साधायचा आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।